जय छोऱ्या भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावना, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण न्यू स्टँडिंग डीजे टेस्टर्स व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर भावना, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे टेस्ट व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। म्हणजे आपण जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल। तर भावना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावना, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावना, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देत असतो। चला तर मग भावना, जरा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीनमध्ये बुकमार्क पेस्ट लिंक आणि शिकीपिक पेस्ट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क पेस्ट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे। प्लसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे। टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं क्वीन हा आपल्याला इथं लिहून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं कलरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं व्हाईट कलर करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं फॉन्टमध्ये जायचं आहे। फॉन्टमध्ये गेल्यानंतर एक फॉन्ट आपल्याला तिथे घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर 18 पीटीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने कमी करून घ्यायचं आहे। त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे। ओके करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला झूम करून घ्यायचं आहे। तर आपल्याला इथपर्यंत असं झूम करून घ्यायचं आहे। असं आपल्याला झूम करून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला टेक्स्ट PNG आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे एक इमोजी PNG ॲड करून घ्यायचं आहे। इमोजी PNG घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला हे मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने लहान करून घ्यायचं आहे। लहान करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला अशा पद्धतीने वरती ॲड करून घ्यायचं आहे। थोडा लहान करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला तो इथं ॲड करून घ्यायचा आहे। इथे ॲड केल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला तो इमोजी PNG आपल्याला 3.18 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक इथं ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे। इथे ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तिच्यावरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तिच्यावरती टच करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने लहान करून घ्यायचं आहे। लहान करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं 3.18 सेकंदापर्यंत यायचं आणि आपल्याला तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। परत आपण एक आपण ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे। नंतर परत तिच्यावरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचा आहे। त्यात तो पण आपल्याला इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन आपल्याला तो अशा पद्धतीने इथे ॲड करून घ्यायचा आहे। इथे ॲड करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे। व्हिडिओच्या लास्टपर्यंत आल्यानंतर तिथपर्यंत ती इमेज आपल्याला वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथे एक दुसरा इमेज घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं झूमच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर काय करायचं, रोटेटच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने रोटेट करून घ्यायचं आहे, -5 करून घ्यायचं आहे।
त्यानंतर काय करायचं आहे, परत त्या फोटोवरती टच करायचं आहे, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे आणि स्ट्रोकचा कलर जो आहे तो आपल्याला इथं व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जाऊन आपल्याला तिथं दुसरा इमेज घ्यायचा आहे आणि समोरच्या बिटपासून त्याचा पण एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत आपल्याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं 900पर्यंत तो लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत तिच्यावरती टच करायचं आहे, आपल्याला बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे, स्ट्रोकचा कलर जो आहे तो व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं त्या फोटोवरती टच करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, 2 नंबरच्या रोटेटच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला इथं आता +5 पर्यंत आपल्याला इथं रोटेट करून घ्यायचं आहे. आता वरती करायचं आहे, एकदा खालती करायचं आहे, एकदा वरती करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर बांधणं मी व्हिडिओ त्याला स्किप करतो आणि सर्व फोटो इथे ॲड करून घेऊन घेतो. तर बांधणं आपले सर्व फोटो आपण अशा पद्धतीने इथे ॲड करून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपण जो लॉंग इमेज इथं ॲड केलेला आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं गोशन ब्लर हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. गोशन ब्लर हा इफेक्ट घेतल्यानंतर आपल्याला इथं काही करून करायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला इफेक्ट घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं ब्लेंडिंग या ऑपोसिटमध्ये जायचं आहे आणि आपल्याला थोडीशी अशी ब्लेंडिंग कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आता शिक इफेक्ट द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपल्याला इथं आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आपल्या इमेजपर्यंत आता यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता आपले जे इमेज आपण ॲड केलेले आहेत त्या सर्व इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट फर्स्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इथून आपल्याला लास्टपर्यंत जेवढे पण आपण इमेज ॲड केलेले आहेत तेवढ्या सर्व इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर बांधणं आपले सर्व इफेक्ट इथं देऊन झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं आहे, आपल्याला एकदा एक शेप इमेज घ्यायचा आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे, कलरमध्ये जाऊन आपल्याला त्याचा ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बिटपर्यंत जाऊन आपल्याला तो तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आणि आपल्याला अशा पद्धतीने खाली घेऊन यायचं आहे. खाली घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं एक सिम्पल टारपिंड हा इफेक्ट घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं सिम्पल टारपिंड हा इफेक्ट इथं घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं पोझिशन जे आहे आपल्याला इथे एक प्लसचा टॅप द्यायचा आहे, समोरला शेवटी जायचं आणि परत एक प्लसचा टॅप तिथं आपल्याला द्यायचा आहे. दिल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं पोझिशन आपल्याला इथं -80 किंवा 75पर्यंत आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत त्या शेप इमेजवरती टच करायचं, ब्लेंडिंग ऑपोसिटमध्ये जायचं, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे दिसणार आहे त्या तिन्ही लेअरवरती आपल्याला इथं लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्या तिन्ही लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर आपल्याला इथं लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला हे तिन्ही लेअर जे आहेत ते आपल्याला इथं लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला इथे व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.